निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छंद आणि शांत जीवनाची सुरुवात म्हणजेच कुडाळ मधला एक अतिशय सुबक प्रकल्प। नीलगिरी हाइट्स बांधकाम क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव आकार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प। MIDC रोड राज हॉटेल जवळ कुडाळ सिंधुदुर्ग। बुकिंग साठी संपर्क 94230-52002 आणि 99230-90002। उम्मडे विकास पॅनलच्या सरपंच पदाच्या उमेदवार आसिफा काशिम रमदूल यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे। गावातही त्यांना उत्तम प्रतिसाद मिळत आहे। गावकरी स्वयंस्फूर्तीने त्यांच्या प्रचारात सहभागी झाले आहेत। येथील ग्रामस्थांनी आसिफा रमदूल यांच्या बाबतीत बोलक्या प्रतिक्रिया दिल्या आहेत। काय म्हणतात उंबडेतील ग्रामस्थ पहा। प्रचार आपला, प्रसार महा चॅनलचा, ग्रामपंचायत निवडणूक। आसिफा काशिम रमदूल ही सरपंच पदासाठी उभी आहे। तिचं शिक्षण 15वी ग्रॅज्युएट झालेले आहे। त्याचबरोबर गावचा विकास खरोखरच ती चांगली करल या हेतूने लोक तिच्या पाठबळ, लोकांचा पाठबळ चांगला आहे आणि चांगल्या पद्धतीचं ते काम करल असं लोकांना सुद्धा वाटतंय। म्हणून लोकसंख्या तिच्या पाठीशी आहे आणि आमच्या घरच्या असल्यामुळं आमचा घरचा परिवार सर्व तिच्या पाठीशी आहे आणि चांगल्या पद्धतीने ती निवडून यावावी आमची इच्छा आहे आणि नक्कीच येईल, कारण लोकांचं पाठबळ चांगलं आहे। आणि आसिफा रमदूल ही सुशिक्षिका असल्यामुळं महिला गावचा विकास नक्कीच चांगला करेल अशी मी खात्री गवाही देतो। या ठिकाणी आपल्या उंबर्डे गावामध्ये निवडणूक 2022 ची प्रत्येक सदस्य, प्रत्येक उमेदवार जे निवडणुकीस उभे राहिलेले आहेत ते आपापले नशीब आजमावत आहेत। या निमित्ताने वार्ड क्रमांक 2 महबूबनगर उंबड यामधून आमचे मित्र श्री काशिम रमदूल यांच्या पत्नी सौ आसिफा काशिम रमदूल या सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे। आणि या उंबर्डे गावचं मी प्रथमच या उंबर्डे गावाला आणि गेल्या 25 वर्षात प्रथमच या उंबर्डे गावाचा एक उमेदवार म्हणून या ठिकाणी BSc कॉम्प्युटर विथ डी फार्मसी अशी एक उच्च शिक्षित मुलगी स्त्री या ठिकाणी उभी राहिलेली आहे। आम्हा सर्व महबूबनगरवासियांना त्याचबरोबर उंबर्डे गावातील तमाम नागरिकांना याचा सार्थ अभिमान आहे की उंबडे महबूबनगरची ही मुलगी ही आपल्या महबूबनगरचं आणि गावाचं नाव नक्कीच रोशन करेल। तिला आपण सर्व ग्रामस्थांनी, आपल्या सर्व महबूबनगरवासियांनी तिला भरघोस मताधिकाराने या ठिकाणी निवडून द्यायचं आहे आणि सर्व लोकांचा पाठिंबा नक्कीच सौ आसिफा काशिम रमदूल याच्या पाठीशी असणार आहे। आणि आमच्या सर्व शुभेच्छा सौ आसिफा काशिम रमदूल हिच्या सोबत असतील आणि तिच्याकडून आम्हाला ज्या मूलभूत गरजा आहेत त्या नक्कीच पूर्ण करताना पाहावयास मिळतील। आम्ही तुमच्याकडे एवढीच अपेक्षा करतो की मूलभूत प्रश्न जे आहेत, पाण्याचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, बाल संगोपन किंवा बाल विद्या या ठिकाणी जे ज्याची कमतरता आहे या महबूबनगरमध्ये किंवा या गावामध्ये, हे सर्व प्रश्न या ठिकाणी सुशिक्षित महिला पार पाडेल आणि आपल्या गावाचा सर्वांगीण विकास करेल असा आम्हा सर्व ग्रामवासियांना अभिमान आहे, विश्वास वाटतो आणि मी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो। आसिफा काशिम रमदूल या मॅडम सरपंच पदासाठी उभ्या आहेत। त्या उच्च शिक्षित आहेत, BSc कम्प्युटर सायन्स झालेलं आहे, प्लस त्यांचं डी फार्मसी झालेलं आहे। अशा महिला जर आमच्या गावाच्या विकासासाठी उभ्या राहिल्या तर नक्कीच आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे, कारण एक स्त्री जर गाव घर चालू शकते तर गाव चालेलच हे आम्हाला प्रेरणा पण मिळेल आणि आमच्या गावाचा पण पाठिंबा आहे, प्लस सर्वांचाच पाठिंबा आहे। ही स्त्री जर असे कामे करू शकते तर आम्हाला पण चांगलीच प्रेरणा मिळेल की आम्ही पण पुढे काहीतरी करू शकतो, स्त्रीचा दर्जा वाढेल आणि सर्व गोष्टीत स्त्री पण पुढे राहील। आसिफा काशिम रमदूल ह्या निवडणुकीमध्ये सरपंच पदासाठी उभ्या राहिलेल्या आहेत। त्या उच्च शिक्षित आहेत, त्यामुळे गावाचा विकास करण्यासाठी आणि ग्रामपंचायतमधील जे काही कामकाज असेल ते हाताळण्यासाठी ते सहजरित्या हाताळू शकतात।
गावातील ज्या काही समस्या असतील त्या ते सहजरित्या सोडवू शकतात, कारण त्या उच्च शिक्षित आहेत, त्यांना तेवढं ज्ञान आहे. गावातील ज्या काही पाण्याची समस्या किंवा रोडची जे दुराव्यवस्था झालेली आहे त्यावर योग्य ती उपाययोजना करून रस्ता दुरुस्तीसाठी त्या प्रयत्न करतील. ग्रामस्थांना विश्वासात घेऊनच ते विकास कामे करण्यास सुरुवात करतील. गावात निर्माण होणारी संतती हीच त्यांची संपत्ती असणार आहे, त्यामुळे गावातून सर्वांचा त्यांचा पाठिंबा त्यांना मिळतच आहे, त्यामुळे त्यांचा विजय निश्चितच आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा आहे. सर्व ग्रामस्थांना आवाहन करतो की आमची आसिफा कासिम रमदुल ही महिला सुशिक्षित 15वी उच्च शिक्षण ग्रॅज्युएशन डबल ग्रॅज्युएशन आहे. सर्वसाधारण तिला राजकारणाचं म्हणा किंवा समाज कल्याणाचं तिला छान ज्ञान आहे. लोकांमध्ये समाजामध्ये तिची चांगली एक ओळख आहे. तसेच लोक आजकाल सर्व सुशिक्षित आहेत, लोकांनाही चांगलं कळतं आहे की सुशिक्षित महिला उच्च शिक्षण महिला जी आहे तीच विकासाच्या धुरा सांभाळू शकते. आणि आपल्या गावचा जर विकास करायचा असेल तर सुशिक्षित महिलेच्या हातात आपण हे सरपंचाचं अगदी अनमोल जे पद आहे ते दिलं पाहिजे. लोक अगदी मनापासून आमच्या सौ आसिफा कासिम रमदुल याच्या मागे आहेत. लोकांमध्येच मोठी तडफड आहे, धडपड आहे. लोकांना वाटते की सुशिक्षित महिला ह्या सरपंच व्हाव्यात आणि आमच्या गावचा विकास व्हावा ही सर्व आमची इच्छा आहे. सर्व लोकांमध्ये सगळ्या गावामध्ये सगळ्यांची एक भावनिक आणि एक सामाजिक चांगल्या दृष्टिकोनातून त्यांची एक इच्छा आहे आणि सर्व लोक तिच्या मागे राहणार आहेत आणि भरघोस मतांनी तिला निवडून देणार आहेत. एवढी मी नक्कीच अपेक्षा करतो आहे. आसिफा कासिम रमदुल ही सरपंचसाठी उभी राहिलेली आहे आणि ती निश्चित चांगली आहे आणि तिचं शिक्षणबी अगदी अति चांगलं आहे. त्यावेळा त्यामुळं आमचा सर्वांचा तिला साथ आहे आणि नक्कीच आम्ही तिला साथ देणार. तर अशा ठिकाणी साथ देताना असताना ती चांगल्या स्पर्धस्पर्धाने ती निवडून यावी अशी आमची इच्छा आहे. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकण सात लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी बेल आयकॉन क्लिक करा.